बाहेर किती रे बाहेर? अरे बाहेर किती रे? बाहेर बाहेर. अरे बाहेर किती रे? बाहेर बाहेरी बाहेरी. हा बाहेरी. ब्रदर सांगतो तर माझ्या अशा विश्वासान ते पील आड ओढल्या पाहिजे. अच्छा अच्छा हाड हाड. आगे दीदी आवला. हे पील दिसा किती पावटी घे. बघायचे रिलॅक्स हो हे पील ना याला किती दोस्ते हे गोरवांचे डुकरांचे. अरे गोरवांचे डुकरांचे पीस बघ तुला बरे दोतोर राव रे पैसे रे मध्ये दोतोर माझा भाव बाहेर आता तेका सांगता पोटे. हा बरे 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 ट्रीटमेंट घेतला याने पैसे दिला भाव. एक काम कर असा कॉफी मार घाण गेली याने सांगितली. आवलो तर होय आवलो तर किती झाला? माझ्या भावान तुका पैसे दिले 5 रुपया. 5 रुपया म्हणजे ती 100 रुपया. भावान म्हाका 5 रुपया दिला. 5 रुपया घे मरे आणि भाच्या बम लेत तर दुसरा भावाच्या बोंबले. कॉफी मारतो. अच्छा अच्छा हो पडलो पडलो ब्रदर सांगतो तर हे घे आणि मरे म्हणजे का तो राड ओढली ती. अच्छा अच्छा हाड हाड चोट दुखता रे. राव राव बरे आता नाही बिया नका. हा गाजरे गार बरे या ना रे. अरे आता बेस्टच बियाला मरे असू बरोबर. हो म्हाका माझे ओगलेन सोडलो. पिऊन आयला रे ना रे मागीर सगळो आलतायचो. हा तुमचेच मेडिसिन दिला. आमचे मेडिसिन कितें रे ते? डॉक्टर ब्रँडी. आप्पा डॉक्टर ब्रँडी यो तुजी ब्रँडी भायर काडटा. ब्रदर सांगतो तर भितर रस मरे आनी गरम गरम आजी धाड. सगळो सोरो भायर काडया. ब्रदर आम्हाला चाय कसो नेता एका मातसो पळय. अलेक्स हो अलेक्स पयले गेलो अलेक्स निघला. अलेक्स निघला. अरे आज तेका सिगरेटचा डबा हाडलो मरे. सिगरेट मरे ही सिगरेट पकडो फुकून येता. तू मरे दोतोराक दाखोवंक जाय न्हू कोण न्हिदला म्हणून. आनी मरे दोतोर कितें दिता तेका नाका म्हणनाका सॉक दिले गे. ओके बरोबर फकत न्हिदपाचेंच मरे. वय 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 न्हिदपाचेंच मरे. वय तू वय रोकडो येता म्हाका जोरा. हा जाता. अजित आणि म्हाका आणि म्हाका रे उठ चल घे घे घे. आवय हांव धांवता म्हाका तेकले.
पाड पडो एलेक्स तुझे पाड पडो अरे पाड पडलेले एलेक्स पाड पडलेलो पाडी पय रे अरे तुका दोतर आजीत कर रे तुका सांगपाक जाय नासले रे आजी तू किती दिले आणि तिकडे दोन तू धाकटा असताना देणार असताना बरे झाले हा